कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या विशकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. सगळ्या विशकाक महाशिवरात्रीची शुभेच्छा. महाशिवरात्रे निमित्तान गोकर्ण आत्मलिंग स्पर्श पूजेक भक्तांची गर्दी. कारवार जिल्ह्याच्या गोकर्ण श्री क्षेत्र महाबळेश्वर देवस्थानात महाशिवरात्रे निमित्तान सकाळ पराक 4 वाजनात रांगेत भक्त पूजेसाठी उभे आशिल्ले दिसून येताले. महाशिवरात्रे निमित्तान दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध आशिल्ल्या कारवार जिल्ह्याच्या गोकर्ण श्री महाबळेश्वर देवस्थानाच्या आत्मलिंगाच्या स्पर्श पूजेसाठी हजारांची संख्येन भक्त गोकर्णात हजर राहून श्रीचे दर्शन घेतले. राज्याच्याच न्ही तर देशाच्या विविध भागांतल्यान श्रीच्या दर्शनाक येयले शिवभक्त सकाळ पराक 4 घंट्यारच गोकर्णच्या मुख्य समुद्रात आणि कोठी तीर्थात स्नान करून रांगेत राहून आत्मलिंगाच्या पूजेक वाट पळयताले. सकाळी 5 घंट्यार देवस्थान सेवा कमिटीन पूजेक अवकाश दिल्लो. शिवभक्तान गर्भगुडेत प्रवेश करून आत्मलिंगाक दुधाचो अभिषेक, बेल, विविध प्रकारच्या फुलां अर्पण करून आत्मलिंगाक स्पर्श करून करतात जाले. महाशिवरात्रे निमित्तान जिल्ह्याच्या शिव देवालय आशिल्ल्या मुर्डेश्वर, धारेश्वर, शेजेश्वर, याण, महालिंगेश्वर सारख्या अनेक देवस्थानात शिवभक्तान आपापल्या सोयीप्रमाणे दर्शन घेऊन विशेष पूजा केली आणि महाशिवरात्री साजरी केली. या महाशिवरात्रे निमित्तान गेल्ले 14 वर्सांच्यान सतत कुमटाच्या कडले समुद्र किनाऱ्यार शिवरात्रे दिवस श्री महादेवाची रेतेची मूर्ती साकारतात आणि ती पळवूक खास हजारांशी शिवभक्त हजेरी लायतात. या कडले समुद्र किनाऱ्यार शिवरात्री उत्सव समितीन रेतेची होड आकाराची ईश्वराली मूर्ती साकारली. या मूर्तेक रंगीत करून सुशोभित केली. कलाकाराला या मूर्तीच्या कामाचे हात चलाकीचे वीक्षकांन कौतुक केले. ही मूर्ती या वर्साक 30 फूट लांब आणि 20 फूट रुंदीची तयार केली. मूर्ती कलाकार पुरुषोत्तम नाईक हेमी या मूर्ती तयार करच्या कामाची जबाबदारी घेतली आणि ती तेमी नेमाप्रमाणे निभावली. कलाकार व्यंकटरमण आचारी, पुरंदर आचारी तसेच खास ग्रामस्थाल्या सहकार्यान ही मूर्ती रचयली असे माध्यमाक कळयला. चला थांबायचं नाही, ले चला. बलगाई लागते, बलगाई लागते. स्वामी दर्शनाथ देवी बिंदू बने बने चला हाथ लावा. चला नमः शिवाय. अम्मा हा गो या कडे हा गो या कडे या पुढे वहिनी काय का नमक
नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पाना तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले टीव्ही स्टँड किचन बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम सॅनिटरी हार्डवेअर डोर प्लायवूड लॅमिनेट वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी अपोजिट सुजुकी शोरूम रायकर मेनर कायकिनी रोड कारवार संपर्क नंबर 9082431025